बाहेर छान असा पाऊस पडत आहे, त्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीची स्टफ सुरण भजी बनवत आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य, प्रथम सुरण स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याला माती असते, त्यामुळे आपल्याला जशा प्रकारे पाहिजे त्या प्रकारे त्याचे काप करायचे, साधारण एवढ्या इंचीचे काप करायचे। नंतर ते पाण्यात थोड्या वेळ घालून ठेवायचे। त्यासाठी लागणारं बेसन, मीठ चवीनुसार, मिरची, कोथिंबीर, पुदिना, आलं आणि लसूणाची पेस्ट केलेली आहे, तांदळाचं पीठ कुरकुरीतपणा येण्यासाठी, थोडंसं कोकम, कारण सुरणाला कधी कधी खाज असते, त्यामुळे ती खाज जाण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं कोकम घालणार आहे। चला भजी करण्यासाठी आता आपण सुरुवात करत आहोत। त्यासाठी मी प्रथम पॅनमध्ये पाणी उकळत ठेवलेलं होतं। आता या पाण्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे। नंतर जे सुरणाचे आपण काप केलेले होते ते आता आपण हे सुरणाचे काप त्यामध्ये घालत आहोत। 5 मिनिटं हे काप शिजायला ठेवायचे आहे। त्यामध्ये 2-4 आपण कोकम घालायचे आहेत आणि झाकण ठेवून 5 मिनिटं त्याला फक्त वाफ जराशी द्यायची आहे। सुरण आपलं उकळत आहे, तोपर्यंत आपण त्याच्यासाठी पीठ तयार करून घेऊया। मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे। भज्यांना कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे मी तांदळाचे पीठ घेत आहे। चवीनुसार थोडंसं मीठ, थोडं पाणी, चांगले मिक्स करून घेऊया। हे पीठ पातळ करायचं नाही आहे जास्त, थोडं पाणी घालून मिक्स करायचं। त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालत आहोत। छान मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, बेसन छान प्रकारे पेटून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये एक पण गुठली होता का आता कामा नये। मी असं छानपैकी बेसन पेटून घेतलं। जेवढं बेसन छान पेटाल तेवढी भजी छान होती। चला आता आपण बघूया सुरण शिजले आहेत का। वाटी चमचा घातला, सुरणामध्ये गेलेला आहे, सुरण आपले शिजलेले आहेत। आता आपण पाणी हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे। आता हे सुरण आपण थोड्या वेळ थंड करत ठेवायचे आहे। सुरण आता आपले शिजलेले आहे, ते काढून घेतलेले आहे। त्या आता आपण एक एक करून त्यांना स्टफ करूया। स्टफ करण्यासाठी आपण ही पुदिन्याची चटणी घेतलेली होती, ती पूर्ण त्याला स्प्रेड करायची आहे। तसं हा दुसरा सुरण त्या सुरणावर ठेवायचा आहे। या प्रकारे आपण सगळे सुरण नाना स्टफ करून घेऊया। हे आता सुरण आपले चांगले स्टफ करून झालेले आहे। आता आपण त्याची पुढची कृती करूया। ह्या बेसनमध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालत आहोत, मिक्स करूया। आणि आपल्याला शॅलो फ्राय करायची आहे, त्यामुळे थोडंसं 2 चमचे तेल घालायचं आहे। तेल चांगलं सगळीकडे लावून तेल आता आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक एक काप स्टफ केलेले ठेवत आहोत।
गॅसवरच करायचं आहे. आपल्या आता एका बाजूने झाले आहेत का बघूया. छान भाजून झाले आहेत ते आता आपण दुसरीकडनं परतून घेऊया. छान त्यांना कुरकुरीतपणा पण आलेला आहे. आता आपली छान क्रिस्पी अशी भाजून झालेली आहे. ती आता आपण खाण्यासाठी सर्व करूया. तर आता आपण ही आता सर्व केलेली आहे. ती मी तुम्हाला एक कटिंग करून दाखवते. छान अशी झालेली आहे. मी आता ही थोडीशी चटणी याच्यावर टाकते. खाण्यासाठी ही तयार आहे. तर तुम्ही नक्की ही करून पहा कशी झाली आहे ती आणि मला कळवा.